मी तर गुलाबजाम बनताय, तुम्ही काय तर नाव माका कमेंट मध्ये सांगा। आता हे आपण काढून घेऊ। वाटत नाही ना नारळाचे आणि रव्याचे गुलाबजाम असे हे नारळाचे गुलाबजाम कसे वाटले ते खाली कमेंट मध्ये सांगा। केला नसाल तर एकदा हा व्हिडिओ बघा, स्किप न करता प्रमाणासकट आणि करून बघा। हा रसरशीत नारळाचा गुलाबजाम आपण घेऊया इथे आणि आता तो आपण कापून बघूया। बघा सुरी अशी दबली आणि बाजूला जे होतं ना त्याने आपल्याला कळतं की आपला किती नरम झालेला आहे आणि आजपर्यंत पाक मुरलाय। नाही मुरला तर आपण असा वरतून घालायचा। हा एकदम रसात डुबलेले जे का गुलाबजाम खाऊचे त्यांनी असं रस वरसून घ्यायचो, असं टाकायचो। बघा त्याच्यात मुरत नाही म्हणजे आपलं आपसूक मुरलेलो हा मुरूचो असतो तर त्याने शोषून घेतला नसतो। सण आयलाय गो नारळी पुनवेचा। कळला असत नारळी पौर्णिमा आली म्हणजे रक्षाबंधन। अरे पण मी एक चूक केलंय काय ते आता तुमका सांगतोय। एक चूक केलंय की वाहन सामान भरलंय आणि गुलाबजामचा पाकिट आणू विसरलंय। तर आता काय नारळी पौर्णिमा हा आणि घरात प्रत्येकाक असा कुठला घर नाही की ज्याका गुलाबजाम आवडत नाही। तर आता नारळी पौर्णिमेक एक तर पदार्थ करू कसो गोड, तर चला आपण करूया तो पदार्थ नारळ वापरून। येवा ह्या वाटीत मी रवो घेतलाय। ह्यो रवो जाड होतो माझ्याकडे, मी बारीक घेतलाय। जर तुम्ही बारीक करून बारीक असाल तर बारीक घ्यावा। ह्यो जाड होतो मी बारीक वाटून घेतलाय। बघा मस्त वाटलंय, मिक्सरात वाटून घेतलंय 2-3 वेळा। आता नवीन कुठलो पदार्थ करूचा असाल तर वाटी आणि कप किंवा पेलो एक सेट करा किंवा साहित्य आपल्याला जर नाही कळला तर आपल्या पदार्थाची जरा वेगळा प्रमाण घेतलं तर पदार्थ बिघडता। त्याच्यासाठी काय करायचं, घरात एक वाटी किंवा कप सेट करा आणि प्रमाण आणि साहित्य मोजा। चला दाखवते मी तुमका कसा साहित्य घेऊचा। आता हे पाऊण वाटी रवा त्याका मी 1.5 वाटी दूध घेतलंय, तेवढंच 1.5 वाटी दूध आता ह्या पेल्यात घेते उरलेला त्या 1 वाटी थया। आणि ह्यो आपलं नारळ, ह्यो नारळ मी बारीक काळा बाजूक केले आणि वरचा सफेद खवणून घेतलंय आणि ह्या सुद्धा मिक्सरात फिरवून घेतलंय। त्याच्यानंतर लागतली साखर, साखर मी फुल भरून घेतलंय, पाकाक वेगळी लागतली आणि नंतर मी ती घेतलंय। त्याच्यानंतर ही या दूध पावडर, तर तुमका असात तर घाला, नाही घातलास तरी चालत। नुसत्या रव्याचे आणि नारळाचे सुद्धा गुलाबजाम छान लागतात। ही दूध पावडर घाला। त्याच्यानंतर केशरचे काढे घेतले। त्यानंतर लागतं आपला तेल, तेल पण सुद्धा वासवाला घेऊ नको, रिफाइंड वगैरे घेवा किंवा तुपात तळा। आणि ह्या पाणी आणि ही आपली वेलची पावडर, मी संशोधिले की अशी वेलची पावडर करून ठेवते, वेलची भाजून मस्त बारीक अशी पूड करून ठेवते, लागलीच हातासरशी चालतात ती आपल्या। आता पॅन तापले, आपण सगळीकडे हा रवा घालून घेऊया। मंद आचेवर चांगला आपल्याला 3 मिनिटं भाजून घ्यायचा आहे। मी आज मंदच ठेवलेली आहे, मोठी नाही। जाड जर रवा असेल तर तुम्ही तो मिक्सरला फिरून घ्या, तसा मी घेतलाय। आता आपलं रवो मस्त भाजून झालेलो हा, बरोबर 3 मिनिटं मी परतून घेतलंय आणि वाईच सुगंध पण येऊ लागला। आता ढवळत मी याच्यात दूध ओतून घेते। आधी 1 वाटी दूध ओतून घेतलंय मी। आता उरलेलं अर्धा वाटी दूध ते सुद्धा मी याच्यात घालून घेते। रव्याने बघा दूध शोषून घेतलंय सगळं। आता आपलं मेन वस्तू म्हणजे आपलं ओला नारळ, हा पण खाऊन घ्यायचा आणि त्यालाही मिक्सर मध्ये फिरवून घ्यायचा। आता हे बॅटर आपण चांगलं ढवळून घेऊया। आता हे खोबरं घालून झाल्यावर आपल्या गोडाच्या पदार्थात थोडासा मीठ हवंच असतं, म्हणून मी किंचित चिमूटभर मीठ घालून घेतलं। त्याच्यानंतर आपण थोडीशी साखर, म्हणजे आपले पोह्याचे 2 चमचे साखर, मी आता इतलीच घेतली जी पाकासाठी लागणार आहे ती। ही बघा पोह्याचे 2 चमचे साखर मी घालून घेते। आता हे मिश्रण मंद आचेवरच चांगलं ढवळून घेऊया। आता ह्या मिश्रण सगळा एकजीव झालेला, साखर, खोबरा, रवो आणि मीठ चिमूटभर टाकलेला होता। आता ह्या सोयीन असा करून घेतोय आणि ह्याच्यावर ठेवतोय आता झाकण आणि गॅस करते बंद।
आता मिश्रण लवकर थंड होण्यासाठी मी दुसऱ्या ताटात काढून घेते, ज्या ताटात आपल्याला ते मळता येईल व्यवस्थित. आता मिश्रण आपलं थंड होत आहे, तोपर्यंत आपण काय करूया, पाक करून घेऊया आणि मग त्याचे गोळे पण करूया. आता तोच पॅन मी घासून वगैरे घेतलेला आहे, कारण मला ह्या पसरट भांड्यामध्ये गुलाबजाम टाकले की ते बरोबर पाकात मुरले जातील, म्हणून मी ह्याच भांड्यात पाक करणार आहे. आपल्याला पाक जितपत गोड हवा तेवढी साखर घ्यायची. मी 2 वाट्या साखर घेतली आहे, कारण 1 वाटी आपल्या रव्याचं प्रमाण आहे. आता पाकामध्ये आपण आपला गुलाबजाम मुरेल एवढं पाणी घालायचं आहे. अजून एक वाटलं तर अजूनही मी नंतर वाढवू शकते. आधी बघते साखर विरघळून कितपत होतंय. 2.5 वाटी पाणी घातलंय मी. आता ही साखर आपण विरघळून घेऊया. आपल्याला ह्या साखरेचा पाक नाही करायचा 1 तारी 2 तारी. साखर विरघळली की आपण ही बोटाला चिटकून बघूया, चिकट होईल इतपतच आपल्याला याचा पाक करायचा आहे. फक्त बोटांना आपल्याला चिकट लागलाय. मी पुढे जाऊन दाखवते तुम्हाला. बघा, हळूहळू आपली साखर पूर्ण विरघळायला लागली आहे आणि जशी साखर विरघळली तशी आपली पातळी सुद्धा वाढली. बघा, आता आपल्या पाकाला मस्त उकळी आलेली आहे. आता आपण चेक करूया पाक आपला रोजच्या गुलाबजामला तयार होतो तसा झालाय काय. हाताला चिकट लागला पाहिजे. आता मी पाक चेक करते. हा बघा, थोडासा चमच्याला घेतला. हे बघा, माझी बोटं चिकट झालेली आहे. हात चिकट लागताय, थोडासा चिकट झालेला आहे. थोडीशी गॅस आता मंद करते आणि ह्यामध्ये मी ह्या केशरच्या ज्या काड्या आहेत त्या घालून घेते आणि ह्याच्या पाकामध्ये चांगला एक सुगंध येण्यासाठी आपण ही वेलची पावडर सुद्धा घालून घेऊया. आता ते झाकून ठेवूया आणि गॅस करूया बंद. चला, आपला आता एक पाक तयार झालेला आहे. आलो आपण आता मिश्रणाकडे. आता हे चांगलं मळून मळून घ्यायचं आहे आपल्याला. आता ही दूध पावडर असाल तर नक्की घाला. मी घालते, चांगले लागतात त्यानं. नसाल तरी चालाल. रव्याचे आणि खोबऱ्याचे छान होतं. जरा चांगले चवीचे लागतात दूध पावडर घातली की. मी दूध थोडंसं वरसून घेतलेलं आहे. लागलं तर मी घेईन, नाही लागलं तरी नाही घेणार. बघा, तसंच पीठ दिसतंय आणि मी आता इथून तुम्हाला सांगते, तोच सुगंध येतोय जो आपण गुलाबजामचं पीठ रेडीमेड मळतो ना, तोच सुगंध येतोय. चांगलं असं हाताने असं सरकवून पीठ मळून घ्यायचं आहे. बघा, असं चांगल्या हातीने असा रगडून मळायचा. ताटा कसा खेचून मळायचा, तरच ते गुलाबजाम भारी होतले. जसा आपला आता रेडीमेड गुलाबजाम असतं तसे. आता आपलं हे पीठ छान मळून झालंय आणि दूध पावडर टाकल्यामुळे जो सुगंध येतोय ना, जसं काय आपण गुलाबजामचं रेडीमेड पीठच वापरतोय, पण हे ते नाही आहे. पॅन घेतलाय, आता ती तापू दे. त्याच्यात आपण गुलाबजाम तळायचे. तेल आपलं घालून झालेलं आहे. तेल आता तापू दे आपलं. तेल तापेपर्यंत किती वाट बघा. आपण आपले गोळे करून घेऊया, जसे आपण रोजच्या प्रमाणे करतो तसे. बघा, कुठेही तडा गेलेली नाहीये की कुठेही फाटला नाहीये. कोण म्हणूच शकत नाही की हे आपण रवा आणि खोबऱ्यापासून केलेले आहेत. तुळतुळीत गुलाबजाम झालेला आहे आपला. त्याच साईजचे मी आता सगळे हे गोळे करून घेते. आता मी बरेचसे असे 20-25 मी गोल केलंय. आता बाकीच्या पिठाचे मी असे लांबट करते, सिलेंडरच्या आकाराचे. असे लांबडे पण गुलाबजाम आपल्या मिठाईच्या दुकानात गावतात. तो प्रकार पण करू शकतास तुम्ही. घरात केला की ह्यो एक फायदा असता. आपण हवं तो आकार देऊ शकतो. हे का गोल करून चपटे असे सुद्धा करू शकतो. पण हे असे आणि असे हमखास गावतात आपल्या मिठाईवाल्याकडे.
आता सगळे माझे गोळे करून झालेले आहेत. गोल आहेत ते 25 झाले आणि लांबट सिलेंडर आकाराचे आहेत ते 10 झाले. म्हणजे आपल्या एवढे सगळे 35 गुलाबजामचा आस्वाद आपल्या घेऊक येत. सगळेच जर गोल केलास तर 45 गुलाबजाम होतले, पण सिलेंडर शेपला थोडं जास्त लागतं ना. चला आता फ्राय करून घेऊया. आता आपला हात भाजत तर आपण आपला काळजी घेऊ कोया म्हणून काय घेतलंय, चमच्यातच घेतलंय आणि सोडलंय. हे बघा. आता आपण पसरट भांडा घेतला की नाही, तर आपण जास्तीचेच घालूया. आता काही सेकंदानंतर मी ह्यांना ढवळून घेते. आता तुम्ही म्हणाल आत एकदम मंद ठेवायची आहे. आता सतत अलटून पलटून मी ह्याचा थोडासा रंग चेंज झालाय. गुलाबजाम करते वेळी कुठलेही गुलाबजाम करा तुम्ही, माव्याचे खव्याचे कोणतेही गुलाबजाम करते वेळी पेशन्स भरपूर ठेवायचे. कारण गुलाबजाम तर तुम्ही मोठ्या आचेवर जर शेकले तर आतमध्ये ते कच्चेच राहतात आणि पाकात गेल्यावर ते फुलत नाही. म्हणून बारीक मंद आचेवर आरामात करायचे. बघा मस्त असा आपला पूर्ण बदामाचा रंग आलेला आहे आणि गुलाबजाम काय खेळतायत अगदी आपल्या तेलामध्ये. अशी जर वस्तू जर घेतली ना आणि पहिल्यांदा जर केली तर तो आनंद असतो ना, तो वेगळाच असतो. तुमच्याबद्दल असं कधी झालं असेल तर मला खाली कमेंटमध्ये सांगा. आता हे झाऱ्यात जसे येत आहेत तसे काढते. मगाशी बघा 5-5 येत होते, आता हे तळल्यावर यायला बघत नाहीये. आता आपण सगळ्यात आधी पाक केलं तर तो पाक झाला थोडंसं दब, म्हणजे हा जरा पण गरम नाही. तर गुलाबजामसाठी थोडं गरम होईल ना, मग गॅस पेटवतो. आता आपला पाक गरम आहे. आता हे आपण तळून घेतलेले सगळे ह्याच्यात घालून घेऊया. आता ही बघा परत वरसून मी थोडीशी वेलची पूड टाकली आहे. आता ही घेते ढवळून. पसरट भांड्यात शक्यतो गुलाबजाम आपण मुरत ठेवायचे पाकामध्ये. आता वेलची टाकल्यावर लागलीच मी झाकण लावून घेते, तो सुगंध तसाच राहतो म्हणून. चला आता आपलं अर्धा तास झालो, मस्त आपले फुगलेत बघा गुलाबजाम. मी तर गुलाबजाम म्हणताय, तुम्ही काय तर नाव माका कमेंट मध्ये सांगा. आता हे आपण काढून घेऊ. वाटत नाही ना नारळाचे आणि रव्याचे गुलाबजाम. असे हे नारळाचे गुलाबजाम कसे वाटले ते खाली कमेंट मध्ये सांगा. केला नसाल तर एकदा हे व्हिडिओ बघा, स्किप न करता प्रमाणासकट आणि करून बघा. हा रसरशीत नारळाचा गुलाबजाम आपण घेऊया इथे आणि आता तो आपण कापून बघूया. बघा सुरी अशी दबली आणि बाजूला जे होतं ना त्याने आपल्याला कळतं की आपला किती नरम झालेला आहे आणि आजपर्यंत पाक मुरलाय. नाही जर मुरला तर आपण असा वरतून घालायचा. हा बघा एकदम रसात डुबलेले जे का गुलाबजाम खाऊचे त्यांनी असं रस वरसून घ्यायचो, असं टाकायचो. बघा त्याच्यात मुरत नाही, म्हणजे आपलं आपसूक मुरलेलो हा मुरूचो असतो तर त्याने शोषून घेतला नसतो. आवडले तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो नारळी पौर्णिमेच्या तुमका सगळ्यांका खूप खूप शुभेच्छा. विसरलास माझ्यासारखे तर काय करूचा असता तर तुमका ह्या व्हिडिओ बघितल्यावर कळाल. धन्यवाद.